हाँ चलो. So yes, we have to start for steroid. Am I right? Am I right? आदित्य. येस मॅम. हा चला, आता तुम्हाला स्टिरॉइड बद्दल थोडीशी जी काही थोडीफार कल्पना असेल ती मला सांगा, म्हणजे मग मी त्याप्रमाणे सुरू करते. जे काही तुम्हाला माहित असेल किंवा अजिबात काही माहित नाहीये, काहीतरी माहित असेल, जे काही असेल ते सांगा. सो आय कॅन गो अहेड. हे बघा, मी तुम्हाला प्रश्न. हा बोला बोला. हा, इट रेग्युलेट्स जीन एक्सप्रेशन. स्टिरॉइड. इट रेग्युलेट्स जीन एक्सप्रेशन. ओके, अजून काय माहित आहे? त्याच्या अंदरमध्ये कॉर्टिकॉइड्स, दॅट इज मिनरल कॉर्टिकॉइड्स आणि ग्लुकोकॉर्टिकॉइड्स. ओके, अजून? हा, मिनरल कॉर्टिकॉइड्स फंक्शन एज सोडियम रिॲब्झॉर्प्शन अँड पोटॅशियम एक्सक्रिशन. पोटॅशियमचं एक्सक्रिशन करेल. आणि ग्लुकोकॉर्टिकॉइड्स. ओके, हा बोला बोला बोला. They cause protein breakdown and amino acid mobilization. बरं, अजून? नाव इट्स ओके की तुम्ही हे जे म्हणता आहात ते सगळं बरोबर आहे, ते सगळं काही अगदी चांगलं आहे. पण क्वेश्चन्स बघितलेत का तुम्ही? एवढी माहिती तुम्हाला आहे, अगदी बरोबर, नक्कीच, छान. पण आता माझा प्रश्न आहे की तुम्ही क्वेश्चन्स बघितलेत का की स्टिरॉइड या चॅप्टर वरती. नाव स्टिरॉइड कॅन बी इन एनी सब्जेक्ट. इट कॅन बी इन केमिस्ट्री, बायोकेमिस्ट्री, फार्माकोलॉजी. इट कॅन बी इन सुटिक्स ऑल्सो. ओके, वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला हा स्टिरॉइड हे शब्द येत राहतील. तर प्रत्येक चॅप्टर मध्ये किंवा स्टिरॉइड्स इन फार्माकॉग्नसी या सगळीकडे स्टिरॉइड हा शब्द येणार आहे. सगळीकडे स्टिरॉइड हा चॅप्टर आहे. फार्माकॉग्नसी मध्ये असेल तर समजा आपण म्हणूया की स्टिरॉइड ग्लायकोसाइड. ओके, इकडे म्हटलं तर स्टिरॉइड बायोसिंथेसिस किंवा स्टिरॉइड मेटाबॉलिझम बायोकेमिस्ट्रीमध्ये. ओके, केमिस्ट्रीमध्ये आणि फार्माकोलॉजीमध्ये तर आहेच आहे. म्हणजे तुम्हाला प्रत्येक सब्जेक्टमध्ये स्टिरॉइड हा शब्द येणार आहे, स्टिरॉइड हा चॅप्टर येणार आहे. मग तुम्हाला प्रत्येक सब्जेक्टमध्ये हा वाचायचा आहे. सो देअर हॅज टू बी सम. जर तुम्हाला त्याच्यातलं कोरिलेशन करता आलं तर इट विल बी मच मच बेटर. आता समजा तुम्ही बायोकेमिस्ट्रीमध्ये वाचत असाल तर स्टार्ट फ्रॉम द सिंथेसिस ऑफ से ऍसिटिल कोए. ऍसिटिल कोए कुठून येतो आहे? ओके, कुठल्या सायकल मधून ऍसिटिल कोए हा एंड प्रोडक्ट म्हणून मिळतो, आणि मग हा ऍसिटिल कोए प्लस वन मोर ऍसिटिल कोए गिव्स यू ऍसिटो ऍसिटिल कोए. मग त्याच्यामध्ये वन मोर ऍसिटिल कोए गिव्स यू मेव्हॅलोनिल कोए. मग त्याच्यामध्ये HMG कोए रिडक्टेज इनहिबिटर, HMG कोए रिडक्टेज एन्झाईममुळे मग पुढचा सबस्टन्स तयार होतो. मग हे दोन सेम एक हा मॉलिक्यूल आणि दुसरा त्याचा आयसोमर दोन युनाइट होतात, आणि मग तुम्हाला पहिला आयसोप्रीन युनिट काइंड मिळतो. आणि मग तुम्हाला पुढे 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 जात जात तुम्हाला ते आयसोप्रीन युनिटचे मग ते जे आपण म्हणतो फेर्नासिल, जेरानिल वगैरे वगैरे हे कंपाऊंड मिळत मिळत जातात, आणि शेवटी स्क्वॅलिन तयार होतं. स्क्वॅलिन हा जो असेल हा यू कॅन कॉल स्क्वॅलिन एज टर्पिन बिकॉज इट कंटेन्स मेनी कार्बन्स. ओके, म्हणजे तो आयसोप्रीन युनिटचा एक आयसोप्रीन युनिट 5 कार्बनचा बनलेला आहे. तर अशा आयसोप्रीन युनिटने तो बनलेला आहे. जर एखाद्या कंपाऊंड मध्ये 10 कार्बन असतील आणि तो टर्पिन काइंड आहे तर त्याला आपण मोनोटर्पिन म्हणतो. म्हणजे 2 आयसोप्रीन युनिटचा बनलेला मोनोटर्पिन. 2 आयसोप्रीन युनिट म्हणजे 10 कार्बन्स. सो तो झाला मोनोटर्पिन. मोनोटर्पिन मध्ये अजून एक आयसोप्रीन युनिट टाकला तर टोटल कार्बन झाले 15. मग त्याला आपण म्हणू की सेस्क्यूटर्पिन. जर अजून एक आयसोप्रीन युनिट टाकला म्हणजे टोटल कार्बन झाले 20, त्याला आपण म्हणू डायटर्पिन. मग त्याला परत एक आयसोप्रीन युनिट टाकले तर 25 झाले. याला नाव काय आहे तो शोधा. पुढच्या जर 5 युनिट टाकलेत म्हणजे एक आयसोप्रीन युनिट टाकला, 5 कार्बन टाकले, ते झाले 30 कार्बन, ते झाले ट्रायटर्पिन. सो यू कॅन हॅव सच काइंड ऑफ नॉमिनिक्लेचर फॉर टर्पिन मॉलिक्युल्स. म्हणजे टर्पिनचं सिंथेसिस सुद्धा ऍसिटो ऍसिटिल कोएनेच, म्हणजे आपण एक टर्पिन पाथवे आणि म्हणजे एक स्टिरॉइड पाथवे, बट दीज आर नॉट डिफरंट पाथवेज. तुमचा जो कंपाऊंड सुरुवात होते ते ऍसिटिल कोएने सुरुवात होते आहे, आणि स्क्वॅलिन पर्यंत कंपाऊंड हा सारखाच आहे. इफ यू आर टॉकिंग अबाउट
ह्युमन बिंग्स. आता ह्युमन बिंग्स मध्ये आपण टर्पिन सिंथेसाइज करत नाहीत म्हणून तो सोडून द्या, पण इथपर्यंतचा पाथवे प्लांट मध्ये सुद्धा सारखाच आहे. आणि प्लांट मध्ये नाव इट कॅन कन्वर्ट इंटू टर्पिन सिंथेसिस और इट कॅन कन्वर्ट इंटू अ स्टिरॉइड सिंथेसिस. ह्युमन बिंग्स मध्ये आपण फक्त स्टिरॉइड सिंथेसिस करतो म्हणून स्क्वॅलिनच्या पुढे मग तुमचा जो ज्याला आपण म्हणूया की रिंग स्ट्रक्चर तयार होतं. स्क्वॅलिन हा ओपन चेन कंपाऊंड आहे आणि त्याचं रिंग फॉर्मेशन होतं स्क्वॅलिनच्या पुढे आणि मग तुम्हाला कंपाऊंड मिळतो. त्या कंपाऊंडचं नाव काय आहे, लॅनोस्टेरॉल आहे की झायमोस्टेरॉल आहे की अजून काय आहे ते शोधा. इथे मी तुम्हाला प्रत्येक एक म्हणजे हो ठीक आहे, ही गोष्ट तुम्ही क्लासमध्ये किंवा रेग्युलर शिकण्यामध्ये तुम्ही ती टोटल शिकायलाच पाहिजे. आता मी तुम्हाला याच्यातलं ते समजणं कसं आहे ते सांगते आहे की काय होतंय एक्झॅक्टली काय होतंय. तर आपल्याला आधी सिंपल ऍसिटिल कोए आहे. ऍसिटिल कोए पासून तुम्हाला काय मिळतं आहे तर प्रत्येक वन मोर टाकून ऍसिटिल कोए मिळतो आहे. मग त्याच्या पुढे अजून एक टाकून मेव्हॅलोनिल कोए मिळतो आहे. ओके, मग त्याच्या पुढे रिडक्टेज एन्झाईम ऍक्शनमुळे हायड्रॉक्सी मिथाईल जे काही नाव ग्लुटाल्डिहाइड किंवा ग्लुटारिल जे काही नाव असेल ते शोधायचं. मी तुम्हाला एक्झॅक्ट नाव सांगू शकते पण मी सांगणार नाही. HMG. ओके, म्हणजे H स्टँड्स फॉर व्हॉट, M स्टँड्स फॉर व्हॉट, G स्टँड्स फॉर व्हॉट, कारण याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. ओके, नाव से HMG ऍसिटिल कोए तो कोएन्झाइम ए राहणारच आहे, पण HMG काय आहे, HMG कोए रिडक्टेजने पुढे कुठला कंपाऊंड काय रिड्यूस करतो आहे तो. ओके, तो रिड्यूस केल्यानंतर जस्ट अ मिनिट, बेटा लेक्चर ले रही हूँ फिर करती. सो HMG कोए रिडक्टेजने काय कुठला फंक्शनल ग्रुप रिड्यूस होतो आहे ती गोष्ट बघायची, म्हणजे आपोआप तुम्हाला कळतं. आता ही का सांगते आहे मी की ओके यू आस्क मी टू टेक द स्टिरॉइड चॅप्टर, पण मला तुम्हाला हे कळवून द्यायचं आहे की आपण असं आयसोलेशन मध्ये व्हॅक्युम मध्ये कधी अभ्यास करू नाही शकत. आपण HMG कोए रिडक्टेज इनहिबिटर्स नावाचा कंपाऊंड किंवा नावाचा क्लास आहे. दोज वी आर स्टडिंग इन अँटी हायपरलिपिडेमिक मॉलिक्युल्स. ओके, अँटी हायपरलिपिडेमिक ड्रग्स. मग ह्या अँटी हायपरलिपिडेमिक ड्रग्स मध्ये सगळ्यात महत्वाचा क्लास आहे तो आहे HMG कोए रिडक्टेज इनहिबिटर्स. and all molecules their name ends with statin, atorvastatin, simvastatin, lovastatin, so on and so on. सगळे स्टॅटिन्स. आता ह्या स्टॅटिन्स वरती प्रश्न येऊ शकतो. काही स्टॅटिन्स जे आहेत ते प्रो ड्रग्ज आहेत, म्हणजे त्यांचं बायो ऍक्टिव्हेशन व्हावं लागतं रादर दॅन प्रो ड्रग्ज, की त्यांचं बायो ऍक्टिव्हेशन कुठल्या पद्धतीने होतं आहे आणि मग कंपाऊंड काय होतं आहे. स्टॅटिन मॉलिक्युल्स शुड बी टेकन ऍट व्हॉट टाइम ऑफ द डे. Okay, at the beginning of in the morning or at the time of meal or at the time of sleeping, before sleeping, etc. म्हणजे असा हा क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतो, कारण सगळे स्टॅटिन मॉलिक्युल्स जे आहेत ते आपण रात्री घेतो, कारण रात्री बायोसिंथेसिस ऑफ कोलेस्टेरॉल इज ॲट हायेस्ट. मग तो when we are sleeping कोलेस्टेरॉल बायोसिंथेसिस जास्त असतं. मग आपण रात्री झोपताना सगळे स्टॅटिन्स हे साधारणपणे रात्री प्रिस्क्राईब केलेले असतात. मग ह्या सगळ्या स्टॅटिन मॉलिक्युल्सचा महत्वाचा एक आहे स्टॅटिन मॉलिक्युल्स और से हायपरलिपिडेमिक action. Hyperlipidemia is we may say it's not exactly the lifestyle disease, but yes, lifestyle helps to exaggerate it. So such kind of lifestyle diseases require continuous treatment. Okay, diabetes, hypertension, hyperlipidemia, cardiac diseases, these are, we may say, these are the lifestyle diseases and we need continuous treatment for that. आणि जेव्हा आपण कंटिन्युअस ट्रीटमेंट वापरतो आहे, एस्पेशली ऑफ स्टॅटिन्स आहे, वी हॅव वन इम्पॉर्टंट ऍडव्हर्स इफेक्ट. ओके, व्हॉट इज दॅट ऍडव्हर्स इफेक्ट, दॅट कॅन बी द क्वेश्चन. सो यू मे हॅव four terms in the options. Okay, so if you have read, then statins cause rhabdomyolysis as an adverse effect. Okay, आता मग तुम्हाला rhabdomyolysis म्हणजे काय आहे, muscle weakness, muscle pain, these symptoms are something related to muscle is rhabdomyolysis. So अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतो. So the synthesis starts with say for example acetyl CoA, then acetoacetyl CoA,
then mevalonyl CoA, then it will be HMG, the role of HMG CoA, then we have formation of important molecule which will have certain number of carbons. त्याचा आयसोमर तयार होईल. त्याचा आयसोमर काय आहे तो बघा. हे दोन आयसोमर दोन्ही युनाइट जेव्हा होतात तेव्हा काय तयार होतं की HMG CoA विल बी 5 मेंबर युनिट आणि मग त्याच्या पुढे तुमचं फार्नेसिल वगैरे तयार होतं आणि ते बघितल्यानंतर पुढे मग तुम्ही जाल की कुठले टर्प म्हणजे अनसायक्लाइज फॉर्म कुठला आहे तर अनसायक्लाइज फॉर्म तुमचा स्क्वॅलिन आहे आणि स्क्वॅलिनच्या नंतर त्याचं पूर्ण सायक्लायझेशन होतं आणि तुम्हाला स्टिरॉइड काइंड मॉलिक्यूल मिळायला सुरुवात होते. ओके, सगळ्यात पहिला स्टिरॉइड काइंड मॉलिक्यूल कुठला सिंथेसाइज होतो असाही प्रश्न असू शकेल. वेदर इट इज अ कोलेस्टेरॉल, लॅनोस्टेरॉल, झायमोस्टेरॉल और सम अदर स्टेरॉल. ओके, तो तुम्हाला तो शोधावा लागेल. देन यू हॅव दिस, आर यू गेटिंग दिस? मी सांगू शकते नुसतंच, पण मला फक्त शिकवायचं नाहीये. नुसतंच शिकवलं तर तुम्हाला काय वाटेल की येस आपल्याला सगळं येतं आहे, आपल्याला सगळं कळतं आहे. पण मेडिसिनल केमिस्ट्री किंवा फॉर दॅट मॅटर केमिस्ट्री मधले सगळे चॅप्टर्स असे असतात, सगळे सब्जेक्ट्स असे असतात की जेव्हा कोणी शिकवत असतं तेव्हा वाटतं किती सोपं आहे, याच्यात तर काहीच नाहीये. आणि जेव्हा तुम्ही स्वतः वाचायला बसता किंवा स्वतः त्याचे एक क्वेश्चन सॉल्व्ह करायला बसता तेव्हा कळतं की आपण कुठे कुठे चुका करतो किंवा कुठे कुठे आपण अडचणीत येऊ शकतो. Okay, so here you have the you have to search for the things which I had suggested. Okay, आता ह्याच्या पुढे मग तुमचा सगळ्यात पहिला मॉलिक्यूल तयार होतो तो होतो कोलेस्टेरॉल. नाउ कॅन एनीबडी राईट द स्ट्रक्चर फॉर कोलेस्टेरॉल? स्ट्रक्चर अवघड नाही. जे काही थोडंफार येत असेल ते मला लिहून दाखवा. एनीवन? तुमच्या वहीवर तुमचा कॅमेरा लावू शकता. एनीवन? चूक कुठे आहे ते मला कळू शकतं किंवा कुठे तुम्हाला कळत नाहीये ते मला कळू शकतं. अँड इन दॅट वे आय विल बी एबल टू प्रोसीड इन दॅट डिरेक्शन. कोणी पण जे काही येत असेल, मला असं करत नाहीये की ते बरोबरच पाहिजे, चुकीचंही असू शकेल, काही हरकत नाहीये. असू शकेल चुकीचं, काहीच प्रॉब्लेम नाहीये. चलो बोलो फटाफट, कोई तो लिखकर बताओ. कोणीच नाही? नो वन? अरे भैया बोल दो क्या नहीं आ रहा है, मैं बार बार नहीं पूछूंगी. ओके, चलो. Nobody is answering. So I will consider here that you are not able to write the structure for cholesterol. What do you mean by steroid? Answer me that. Steroid म्हणजे काय, तुम्हाला काय वाटतं तेवढं सांगा. म्हणजे तुमच्या ज्या मिसकॉन्सेप्शन आहेत कारण ह्या चॅप्टर बद्दल बरेच मिसकॉन्सेप्शन असतात ते मी काढू शकते. पटकन सांगा, स्टिरॉइड म्हणजे तुमच्या डोळ्यापुढे काय येतं? एनीवन? मराठीत बोला, कशातही बोला, पण बोला. चलो फास्ट. आदित्य, राहुल, हरामकर, प्रणाली, रावेकर, रेवती चौधरी, काहीतरी उत्तर द्या ना. हे याच्यासाठी आहे की तुम्ही दुसरं चॅप्टर वाचणार असाल, अँटी फंगल कंपाऊंड्स, अँटी फंगल एजंट्स. अँटी फंगल एजंट्स मध्ये तुमचे दोन मॉलिक्युल्स आहेत. एक आहे तुमचं किटोकोनॅझोल किंवा अझोल मॉलिक्युल्स
आणि दुसरा आहे अल्काइल अमाइन्स. ओके, अल्काइल अमाइन्स मध्ये टर्बिनापिन, नॅफ्टिपिन हे मॉलिक्युल्स आहेत. दीज मॉलिक्युल्स आर अँटीफंगल. ऑल अझोल्स, किटोकोनाझोल, क्लोट्रिमॅझोल, फ्लुकोनाझोल, इओकोनाझोल हे सगळे मॉलिक्युल्स आहेत तुमचे अँटीफंगल. ओके, so their mode of action you will be able to realize when you know the structure of cholesterol, you know the structure of ergosterol, you know the structure of squalene. हे जर माहित असेल तर तुम्ही पुढे करू शकता. ओके, ठीक आहे. सो लेट्स गो अहेड. इन दॅट I was asking you the question related to acetyl CoA, acetyl CoA, HMG CoA, etc. ओके, आता प्रत्येक गोष्टीचं मी स्ट्रक्चर काढणार नाहीये, महत्वाचे स्ट्रक्चर काढते. नाही तर तुम्हाला असं वाटेल की प्रत्येकच स्ट्रक्चर महत्वाचं आहे, प्रत्येकच स्ट्रक्चर मला यायला पाहिजे, तर तसं नाहीये. ओके, आता ऍसिटिल कोए मधला तुमचा जो काही असेल तो CH3 डबल बॉन्ड O आणि इथे हा झाला ऍसिटिल ग्रुप. आणि ऍसिटिल ग्रुप वरती कोएन्झाइम ए तो आहे पूर्ण ऑर्गॅनिक स्ट्रक्चर. सो फॉरगेट अबाउट इट. ऍसिटिल कोएचाच ऍक्शनच आहे की ऍसिटिल कोएन्झाइम ए, तो कोएन्झाइम पोर्शन, ऑर्गॅनिक पोर्शन, प्रोटीनस पोर्शन, इट्स रोल इज टू एक्सचेंज ऍसिटिल ग्रुप. ओके, मग तो ऍसिटिल ग्रुप मधला जो आहे हा ऍसिटिल ग्रुप, हा पुढचा इथे जो असेल कोएन्झाइम ए, मग हा ऍसिटिल ग्रुप दुसऱ्या कोएन्झाइम बरोबर ऍड केला जातो. म्हणून मग त्याला आपण म्हणू ऍसिटिल कोए. म्हणजे ह्या ऍसिटिल ग्रुप वर अजून एक ऍसिटिल ग्रुप टाकला जातोय, ऍसिटिल कोए. पुढे मग परत पुढची रिएक्शन होते आहे, वन मोर ऍसिटिल ग्रुप इज ऍडेड and then we are getting HMG CoA. Okay, now what this HMG CoA is? So it is a I will say that it is acid. Okay, that acid is, मी एका पर्टिक्युलर वेने स्ट्रक्चर काढते आहे कारण पुढे आपल्याला दुसरा मॉलिक्यूल बघायचा आहे. सो हिअर इट इज COOH CH2 म्हणजे हा झाला ऍसिटिक ऍसिड. ह्या ऍसिटिक ऍसिड वरती दुसरा एक ऍसिटिक ऍसिड ग्रुप टाकला होता, C डबल बॉन्ड O, आणि हा C डबल बॉन्ड O अँड CH3. ओके, आता हा ऍसिटिल ग्रुप वरती तुमच्या कोएन्झाइम ए ग्रुप वरती अटॅच्ड आहे. इट इज फर्दर इज converted to OH and here it will be CH3, and then lastly what you get is the total number of carbons becomes 5, and coenzyme A here it is, this portion, the portion is joined by sulfur disulfide linkage, म्हणून हा आपण SCOA. ऍसिटिल कोए लिहिताना आपण CH3 डबल बॉन्ड O SCOA असं लिहितात, म्हणजे तो इट बिकम्स अ थायोइस्टर. So we have here one carbon, second carbon, third carbon, fourth carbon, fifth carbon. Even if you are considering that C double bond O will be gone, you have 1, 2, 3, 4 and 5. Total number of carbons are 5. म्हणजे HMG CoA हा पहिला युनिट, पहिला एंटिटी होते जी 5 कार्बन देते आहे. ओके, नाउ नेक्स्ट वन इज दॅट HMG CoA reductase enzyme. Okay, what that reductase enzyme, I ask you that find which group is reduced. The group reduced is here C double bond O. This C double bond O is reduced to OH आणि हा जो तुमचा प्रोटीनस पोर्शन आहे SCOA हा निघून जातो. हा तुमचा कोएन्झाइम A where the SH group is free, तो फ्री होईल आणि हा परत एक ऍसिटिल ग्रुप घेण्याकरता रेडी राहील. ओके, मग हा जो मॉलिक्यूल झाला, that's what I asked you, that after HMG CoA action, after the HMG CoA reduction, what is happening? The name of this small molecule is mevalonic acid. Okay, the name of molecule is mevalonic acid. आता हा, say here it is methyl. The moiety is methyl. Original आणि the moment you have here COOH and OH, असा मॉलिक्यूल जो असेल तो इमिडिएटली इट विल गिव्ह यू C डबल बॉन्ड O and O, म्हणजे हा तयार झाला लॅक्टोन.
ओके, लॅक्टिक हा झाला सायक्लिक कीटोन. सायक्लिक कीटोन सॉरी, हा झाला सायक्लिक इस्टर. सायक्लिक इस्टर्स आर कॉल्ड ॲज लॅक्टोन्स. म्हणजे हा सी डबल बॉन्ड ओ अँड ओ, हा इथला लोन LON शब्द का आला, लॅक्टोन मधला तो LON आहे. मेव्हॅलोनिक, ओके, मिथाइल. नाउ हिअर इट इज 1 कार्बन, 2 कार्बन, 3 कार्बन अँड 4 कार्बन. मग आता पहिल्या कार्बनला एक कार्बन असेल तर त्याला तुम्ही फॉर्मिक ऍसिड म्हणता. 2 कार्बन असतील तर ऍसिडला आपण ऍसिटिक ऍसिड म्हणतो. 3 ला प्रोपियोनिक ऍसिड, 4 ला ब्युटारिक ऍसिड, 5 ला व्हॅलेरिक ऍसिड. तर टोटल बघितले, सो जर मी इथून काउंट केला तर 1 2 3 4 अँड 5, म्हणजे हा झाला व्हॅल मधला 5 कार्बन. लॉन हा झाला तुमचा एल, हा झाला लॅक्टोन मधला एल, किंवा व्हॅलेरिक मधला पण एल धरा, लॅक्टोन मधला एल धरा, व्हॉट एव्हर यू वॉन्ट टू से. ओइक ऍसिड, मिथाइल, हा झाला तुमचा Me, मेव्हॅलोनिक ऍसिड. तर हा मेव्हॅलोनिक ऍसिड जो आहे, दिस विल बी आयसोमराइज. ओके, आणि मग आयसोमराइज झाल्यानंतर दुसरा मॉलिक्यूल तयार किंवा ह्याच्यावरनं मेव्हॅलोनिक वरती तुमचा आयसोपेंटिल पायरोफॉस्फेट तयार होतो. पहिला आयसोप्रेन युनिट तयार झाला, 5 कार्बन वाला पहिला आयसोप्रेन युनिट तयार झाला. ऑलवेज युअर आयसोप्रेन युनिट इज गोइंग टू बी समथिंग लाईक दॅट. 1 2 3 या प्रकारचा तुमचा माझ्या मते असा असेल. सो यू विल बी हॅव्हिंग द आयसोप्रेन युनिट, कुठेतरी डबल बॉन्ड येतो आणि मग ते 2 आयसोप्रेन युनिट्स जॉईन होतात. कॉग्नेसिव्ह मध्ये तुमचा प्रश्न असू शकतो असा की व्हेन मोनोटर्पेन इज फॉर्म्ड, आयसोप्रेन युनिट्स जॉईन हेड टू हेड, हेड टू टेल, टेल टू टेल, टेल टू हेड, या पद्धतीचा क्वेश्चन येऊ शकतो. आता आयसोप्रेन युनिट मॉलिक्युलचा करेक्ट स्ट्रक्चर शोधा. कुठल्या पोर्शनला हेड म्हणतात, कुठल्या पोर्शनला टेल म्हणतात ते शोधा. मग दोन आयसोप्रेन युनिट्स जेव्हा जॉईन होतात प्लांट फिजिओलॉजी मध्ये, तेव्हा ते कुठल्या पद्धतीने जॉईन होतात. हेड टू हेड आहे की हेड टू टेल आहे की टेल टू टेल आहे की अजून दुसऱ्या पद्धतीने आहे. दॅट कॅन बी द क्वेश्चन. दिस क्वेश्चन हॅज बीन आस्क्ड. ओके, म्हणजे आता तुम्ही एकच चॅप्टर पण वेगवेगळ्या सब्जेक्ट मध्ये वाचता आहात, त्याला बघण्यासाठी वेगवेगळी दृष्टिकोन हवा आहे. बघण्यासाठी कुठल्या प्रकारचा क्वेश्चन विचारतात ते बघायला हवं. सो व्हॉट वी हॅव हिअर, वी फाइंड आउट व्हॉट द आयसोप्रेन युनिट इज. आता हा तुमचा झाला. आता आपल्याला ह्युमन बीइंग्स मध्ये आयसोप्रेन युनिट सारखा कंपाऊंड तयार होणार नाही. व्हॉट यू हॅव हिअर, मेव्हॅलोनिक ऍसिड. ओके, आता मी तुम्हाला प्रश्न विचारला होता की मेव्हॅलोनिक ऍसिड is getting synthesized by the help of enzyme HMG-CoA reductase. ओके, मग जर आपल्याला आता इथे पहिला तयार होईल मेव्हॅलोनिक ऍसिड, मग पुढची प्रोसेस पूर्ण सुरू राहील आणि शेवटी मिळेल कोलेस्टेरॉल. Lipidemia is because of the increase in the cholesterol synthesis, because of the increase in the supply of cholesterol from outside also. जर तुम्ही लिपिडेमिया बघितलं तर यू विल बी गेटिंग इंट्रिन्सिक पाथवे अँड एक्सट्रिन्सिक पाथवे. दोन्ही पाथवेज आहेत. म्हणजे हिपॅटिक पाथवे ज्याच्यामध्ये लिव्हर सिंथेसाइज करतो आणि एक्स्ट्रा हिपॅटिक पाथवे जेव्हा आपल्याला बाय फूड वी टेक कोलेस्टेरॉल अँड अदर लिपिड्स. मग ह्या सगळ्या दोन्ही गोष्टींमुळे वी गेट द पॉसिबिलिटी ऑफ हायपरलिपिडेमिया. मग हायपरलिपिडेमिया असेल तर मग पहिलं ते बाबा तुम्ही कमी तेलकट तुपकट खा आणि दुसरं की बायोसिंथेसिस ऑफ लिपिड शुड बी डिक्रीज. वन ऑफ द lipid metabolism important one is cholesterol. Cholesterol can be considered as lipid. Lipid म्हणजे फक्त केमिकल्स आपण लिपिड ह्याला म्हणतो की जे ऑइल सोल्युबल आहेत, ज्याच्यामध्ये भरपूर कार्बन्स आहेत आणि एखादा पोलार ग्रुप आहे, तर असे मॉलिक्युल्स जे आहेत ते वॉटर इनसोल्युबल राहतात किंवा दे कॅन अरेंज देमसेल्स इन aqueous environment in certain way. So those will be lipids. So cholesterol is one of the, म्हणजे it is categorized in lipid also, even though it's a chemically it's a steroid. त्याचा physicochemical properties ह्या लिपिड सारख्या आहेत. So we categorize it in lipid. And one more thing, that it is important in the lipid metabolism. मग हे जे तुमचे molecules आहेत, the compounds which are inhibitors of HMG-CoA reductase, those are similar to that of this original structure.
ओके, मग आता हा मी तुम्हाला जर आपण मेव्हॅलोनिक ऍसिड लिहितो आहोत तर मेव्हॅलोनिक ऍसिड इज COOH, इकडे OH. ओके, दिस इज मेव्हॅलोनिक ऍसिड. आता तुमचे स्टॅटिन मॉलिक्युल्स जे आहेत, all statin molecules, if you look at the statin molecules, you will see that the statin molecules are either of this kind, C double bond OO, and then here one carbon, second carbon, किंवा आपण म्हणूया इथे एक कार्बन, दुसरा कार्बन, आणि या दुसऱ्या कार्बन वरती मोठी रिंग सिस्टम. ओके, मोठी रिंग सिस्टम. Now that many a times this ring system is bicyclic ring system. So the statin molecules of such kind are mevastatin, lovastatin, simvastatin, provastatin, etc. आता ह्या सगळे हे जे सगळे असतील हे सगळे प्रोड्रग्स आहेत. दिस रिक्वायर ऍक्टिव्हेशन and they should be converted to COOH and OH here, and then they will be the real competitor for mevalonic, म्हणजे mevalonic HMG co-reductase चे ते real competitor असतील. So you have the statin molecules of this kind. Okay, मग आपण जर एक्झॅक्टली स्ट्रक्चर स्टॅटिनचं बघायला गेलं तर कदाचित हा CH3 असेल किंवा नसेल. बट व्हॉट आय वॉन्ट टू से हिअर इज दॅट there is resemblance between mevalonic acid and the statin molecules. Because of this similarity, okay, तुमची किंवा HMG CoA, HMG सुरुवातीचा जो moiety आहे HMG CoA, HMG CoA is getting reduced to mevalonic acid by enzyme HMG CoA reductase. मग हा HMG CoA बरोबर सिमिलॅरिटी असल्यामुळे the molecule statins compete for the same site as that of HMG CoA on enzyme reductase, आणि म्हणून they will be inhibitors of HMG CoA reductase. So we have the statin molecules. मग जेव्हा तुम्ही बघत असाल आता ही कॉन्सेप्ट कळली की मग पुढे लक्षात ठेवणं सोपं जातं. नाहीतर जर तुम्ही स्टॅटिनचे स्ट्रक्चर्स बघितले तर स्टॅटिनचे स्ट्रक्चर्स अवघड आहे. अवघड इन द सेन्स की they are quite big, but even though they are big, you have a very simple thing there, that either you will be having this group as lactone C double bond O, किंवा काही कंपाउंड मध्ये ऑलरेडी तो फ्री असेल आणि इथे the big ring system via 2 carbon bridge is there, and all these molecules are statin. Okay, so we have the molecules which are acting as HMG CoA reductase inhibitors. आता हा जो पोर्शन आहे हा immediate तुम्ही either read it from pharmacognosy, how the synthesis of the terpenes occur, or you read it immediately from biochemistry की कसं तुमचं पाथवे काय आहे. कारण ह्या पाथवे वरती पुढचा मी जेव्हा तुम्हाला म्हटलं होतं की you have different compounds. So here you have squalene. ओके, जो ओपन चेन अॅनालॉग आहे. ओपन चेन अॅनालॉग झाल्यानंतर इथे त्यांचं सायक्लायझेशन होतं. आणि सायक्लायझेशन झाल्यानंतर मॉलिक्यूल तयार होतो. आता मी इथे सांगत नाहीये, तर तुम्ही शोधा. अँड यू हॅव हिअर द मॉलिक्यूल सच ॲज द एन्झाईम सच ॲज स्क्वॅलिन इपॉक्सिडेज. ओके, द एन्झाईम इन्व्हॉल्व्ड आर स्क्वॅलिन इपॉक्सिडेज. दुसरा एन्झाईम एक इन्व्हॉल्व आहे. जेव्हा सायक्लायझेशन झालेलं असतं तेव्हा 14 अल्फा डी मिथाइलेज नावावरनं ओळखत चला. स्क्वॅलिन इपॉक्सिडेज. कुठेतरी तुमचा खूप मोठा कार्बन चेन आहे आणि कुठेतरी त्याच्यामध्ये इपॉक्साइड ग्रुप आहे. ओके, स्क्वॅलिन ओपन चेन अॅनालॉग विथ मेनी कार्बन्स, दॅट विल बी स्क्वॅलिन. ओके, जर तुम्ही एक्झॅक्ट स्ट्रक्चर तुम्ही बघायचं असेल तर एक्झॅक्ट स्ट्रक्चर तुम्हाला या पद्धतीचं स्ट्रक्चर तुम्हाला मिळतं. इकडे डबल बॉन्ड, इकडे कार्बन या पद्धतीचं. ओके, सो दिस स्क्वॅलिन अँड समवेअर यू हॅव इपॉक्साइड ब्रिज हिअर. सो दॅट इपॉक्साइड स्क्वॅलिन इपॉक्सिडेज जो इपॉक्साइड ब्रिजला ओपन करतो तो एन्झाईम आहे. दॅट एन्झाईम इज इनहिबिटेड बाय कंपाउंड सच ॲज टर्बिनाफिन, नॅफ्टिफिन अँड 14 अल्फा डिमिथाइलेज. 14 नंबरचा कार्बन ज्याच्यामध्ये
अल्फा ओरिएंटेशनला मिथाइल ग्रुप आहे तो तुम्ही काढून टाकता आहात, डी करता आहात, काढून टाकता आहात. दॅट इज 14 अल्फा डी मिथाइलेज. सगळे मॉलिक्युल्स अझोल मॉलिक्युल्स जे आहेत दोज आर अझोल तुमच्या अँटीफंगल मधले imidazole and triazole. These molecules are inhibitors of 14 alpha D-methylase. Okay, these compounds are acting on the similar pathway. Okay, पहिली घटना squalene epoxidase, मग तुमचा 14 alpha D-methylase. So they must be showing the synergistic action. आता हाच पोर्शन तुमच्या बायोसिंथेसिस मध्ये बायोकेमिस्ट्री मध्ये सुद्धा येऊ शकतो. Now, whatever in mammals, by different pathways, different time, by numerous steps in that single pathway, you are going to get the molecule cholesterol. Cholesterol is, if you draw the structure of cholesterol, okay. Cholesterol, the 4 ring systems we have drawn. 3 are cyclohexane, 1 is cyclopentane. Cholesterol थोडं चुकलंय माझं. चुकलं नव्हतं, फक्त sequence of writing. This molecule is cholesterol. Now here we have OH, ol. Rest, we are not able to recall how did we write this structure. Now this structure is not at all difficult, and to understand structure is important कारण तुम्ही म्हणत असताना तुम्ही म्हटला होता that they act on Aditya, what did you say? How they act? How they act? कसे ऍक्ट करतात तुम्ही म्हटला होता काहीतरी. मॅम स्टिरॉइड्स. हा, कुठे ऍक्ट करतात तेच मी विचारलं ना तुम्हाला. स्टिरॉइड्स कसे ऍक्ट करतात तुम्ही काहीतरी बोलला होता, काहीतरी वाक्य म्हटला होता, आणि जरी तुम्ही नसेल म्हटला तरी हा बोला बोला. हा, जीन रेग्युलेशन. आता मी तुम्हाला पहिल्याच क्लासमध्ये सांगितलं होतं, सगळी रिसेप्टर कॉन्सेप्ट एक्सप्लेन केली होती. जर तुम्हाला नुसतंच असं बसून राहायचं असेल तर काही उपयोग नाहीये. I have told you that steroid and thyroid, these are the 2 molecules which act on which receptors? Clear. They act on nuclear receptors. बरोबर. आणि मग पुढे तुम्हाला ती कॉन्सेप्ट सांगितली होती की जेव्हा न्यूक्लियर रिसेप्टर्स वरती ऍक्ट करतात म्हणजे ते कुठे ऍक्ट करतात. They do not act on DNA. Where do they act? They act on proteins. Proteins which are associated with nucleic acid. The proteins which are associated with nucleic acid are called as histones. हिस्टोन वरती जिथे रिएक्शन होते आहे, इंटरॅक्शन होते आहे, त्याला आपण हार्मोन रिस्पॉन्सिव्ह एलिमेंट म्हणतो. आणि महत्वाचे हार्मोन्स जे न्यूक्लियर रिसेप्टर्स होते त्या ऍक्ट होतात ते आहे स्टिरॉइड काइंड, ते आहे थायरॉइड काइंड. Retinoic acid also act on the nuclear receptors. Vitamin A related compounds. थोडं मॉलिक्युलर लेवलला जायला शिका. नुसतं असं जीन एक्सप्रेशन आणि हे असं बोलून चालत नाही. ठीक आहे, तुम्हाला कदाचित ते सफिशियंट होईल क्वालिफाय होण्याकरता, पण जर तुम्हाला काही थोडंफार काहीतरी करिअर करायचं असेल तर टेक्निकल नॉलेज पाहिजे. कदाचित काही जण मार्केटिंगला जातील आणि म्हणतील की जे काही शिकलो होतं ते काहीच कामाचं नाहीये म्हणून. पण एवढं लक्षात ठेवा की तुम्हाला तिथे घेतलं गेलंय कारण तुम्हाला या गोष्टी माहित आहे.
इट हॅपन्स फर्दर की तुम्ही ज्या ठिकाणी तुम्ही कामाला जाता, मार्केटिंग मध्ये जाल, QA मध्ये जाल, R&D मध्ये जाल, प्रोडक्शन मध्ये जाल, नाही तुम्हाला या गोष्टीची गरज पडणार. So these compounds, all these steroids act on nuclear receptors. पण जर आपण स्टिरॉइड बघितलं तर while आदित्य was saying की आपल्याला काय माहित आहे स्टिरॉइड बद्दल, तर तो फक्त ग्लुकोकॉर्टिकॉइड आणि मिनरलोकॉर्टिकॉइड हे दोनच शब्द म्हटलं. Okay, but if you see steroid, they have plenty of activities. They can be male hormone, they can be female hormones, they can be glucocorticoids, they can be mineralocorticoids, they can be the compounds which overall control the metabolism of or say stress related. In fact, it comes to glucocorticoid correctly. पण जेव्हा आपण म्हणतो की स्ट्रेस हॉर्मोन्स these are steroid related hormones also. So what you get that मेल हॉर्मोन्स मध्ये फक्त एकच नाहीये, अँड्रोस्टेन आहेत, टेस्टोस्टेरॉन म्हणजे अँड्रोस्टेन डायोन आहे, टेस्टोस्टेरॉन आहे. फिमेल हॉर्मोन्स म्हटल्यावरती एस्ट्रोजन आहेत, प्रोजेस्टेरॉन्स आहेत. जेव्हा आपण म्हणतो आहेत ॲड्रेनोकॉर्टिकॉइड त्याच्यात अल्डोस्टेरॉन आहे, कॉर्टिसोन, हायड्रोकॉर्टिसोन, वेगवेगळे मॉलिक्युल्स आहेत. सो वी हॅव प्लेंटी ऑफ मॉलिक्युल्स which act as or whose structure is steroid, but their pharmacological action, biological action is very, very specific. मग तुमचं फिमेल हॉर्मोन्स आणि मेल हॉर्मोन्स स्ट्रक्चर बघितलं तर ते सगळे स्टिरॉइड आहेत, पण फिमेल हॉर्मोन्स कधीच मेल हॉर्मोन्स म्हणून काम करणार नाहीत आणि मेल हॉर्मोन्स कधीच फिमेल हॉर्मोन्सच्या रिसेप्टर वरती काम करणार नाहीत. मेल अँड फिमेल both have both the hormones. We both have the same kind of receptors. Only thing is that which is the preponderance, कुठली ऍक्टिव्हिटी जास्त आहे, कुठले रिसेप्टर्स जास्त आहेत, कुठलं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे, and now that will be depending on the organs present. Uterus आहे, so you will be having other kind of set of hormones which will infant testes आहे, we will be having the other kind of sets of hormones in a large quantity, and then that will determine the physiology of the person. So steroids, because of why this is happening, because they have the very different structure. सगळे स्टिरॉइड्स बॉडी मधले सगळे स्टिरॉइड कोलेस्टेरॉल पासूनच तयार होणार. म्हणजे ओरिजिनल स्ट्रक्चर त्यांचा हा जो स्केलेटन आहे त्या पद्धतीचाच राहणार. पण प्रत्येक हॉर्मोन हा वेगळा आहे, प्रत्येकाची ऍक्शन वेगळी आहे, प्रत्येकाचं रिसेप्टर वेगळं आहे आणि प्रत्येकाचं रिसेप्टर वेगळं असल्यामुळे त्याचं बायोलॉजिकल ऍक्शन ही प्रत्येकाची वेगळी असेल. जर तो आपण बाहेरून घेतला तर फार्माकोलॉजिकल ऍक्शन म्हणू आपण त्यांना. सो व्हॉट वी हॅव हिअर, सम ऑफ द कंपाऊंड्स वी आर युजिंग देम ॲज अ अँटी इन्फ्लामेटरी ऑल्सो. मग जर मला स्टिरॉइडचं स्ट्रक्चर समजून घ्यायचं असेल, जर मला स्टिरॉइडचं फार्माकोलॉजी समजून घ्यायची असेल, बायोलॉजी समजून घ्यायची असेल, तर केमिस्ट्री माहित असायला पाहिजे. सो यू विल बी एबल टू डिफरन्शिएट देम व्हेरी व्हेरी प्रॉपरली. Now, you have to answer it fast now. What is the structure I have drawn? Benzene. If we are fusing one more benzene ring to it, what is the structure? Naphthalene. If I am fusing one more benzene ring to it, what is the structure? Anthracene. Okay, this question has been asked in previous GPAT examination. की हा anthracene आहे. What is the relationship between anthracene and acridine? जर तुम्हाला त्या दिवशी आठवत असेल तर मी acridine स्ट्रक्चर तुम्हाला काढून दाखवलं होतं. N जर इथे N प्लेस केला तर तो acridine होतो. So the question asked was what is the relationship between acridine and anthracene? It is a nitrogen isoster, oxygen isoster, sulfur isoster and so on. मग इथे किंवा दुसऱ्या पद्धतीने विचारू शकतो की एक विचारला होता की हा तुमचा सी किती आहे 6 2 8 आणि 4 12 C12 आणि H जेवढे आहेत काउंट करा. सो दिस स्ट्रक्चर इज कन्वर्टेड नाउ टू C11 N1 and H so and so. What is the relationship between these two structures? That can be the question. Okay, so here it was, you answered it correctly, it was anthracene.
Now, what I am doing is that I am changing the way these are fused to each other. What is the name of molecule now? phenanthrene, It is phenanthrene. The name of the compound is phenanthrene. Okay. आता जर मी ह्याला cyclopentane fuse केला, what will be the name of the compound? I have fused the ring system cyclopentane. Phenanthrene molecule तुम्हाला असाही वाचायचाच आहे, because phenanthrene alkaloids हा शब्द ऐकलेला असेल. cyclopentano, Morphine are, it is, बोलो. cyclopentanophenanthrene, The molecule is cyclopentanophenanthrene. आता जर मी ह्याच्यातला एक डबल बॉन्ड काढून टाकला, that means I am adding here 2 hydrogens. What will be the name of the compound? It's a common sense. बोलत चला, ज्याला येईल त्याने बोला. dihydrocyclopentanophenanthrene, It will be dihydrocyclopentanophenanthrene. जर मी पुढचा एक डबल बॉन्ड रिड्यूस केला, म्हणजे किती हायड्रोजन्स टाकलेत? 2, अभी दोनों मिला के बोलो. 4, टोटल कितने हुए? 4 हुए. So it is going to be tetrahydrocyclopentanophenanthrene. अब बोलो. 6 hydrogen removes, 6 hydrogen removed, so it will be hexahydro, अभी 6 को हेक्सा बोलते, पता नहीं है क्या, इतना क्यों हेजिटेट कर रहे हो? What it will be? हेक्सा. ओके, हेक्सा हाइड्रोसाइक्लोपेंटानो. आगे के 2 रिड्यूस किए, एक डबल बॉन्ड रिड्यूस किया, आगे का 2 हाइड्रोजन डाले, कितने हुए? ऑक्टा हाइड्रो. अब आगे के 2 रिड्यूस किए, 2 डाले मतलब डेका हाइड्रो. अब आगे के 2 रिड्यूस, आगे का डबल बॉन्ड रिड्यूस किया, 2H डाले, 12 को क्या बोलते हैं? सरड्याची धाव कुंपणापर्यंत, बस झालं डेकापर्यंत आहे ना. इट विल बी डो डेका. डो डेका हायड्रो. त्याचा पुढचा डबल बॉन्ड रिड्यूस केला, 2 हायड्रोजन टाकले, इट विल बी टेट्रा डेका. बट we can call this molecule in other way also, because each and every double bond in phenanthrene has been reduced now. Therefore, it is going to be per hydrophenanthrene. If it is per hydrophenanthrene and cyclopentane is fused to it, you will call it as a cyclopentano per hydrophenanthrene. Okay. प्रत्येक वेळेस तुम्हाला टेट्रा डेका हायड्रो म्हणायची गरज नाही. Each and every double bond has been reduced from phenanthrene to which cyclopentane is fused. Therefore, it will be cyclopentano per hydrophenanthrene. Now, this molecule, this is, if you see here, it contains only carbons and hydrogens. The molecule contains only carbon and hydrogen. We call those compound as alkane. बरोबर. काय म्हणतो आपण त्या कंपाऊंडला? फक्त कार्बन आणि मिथेन, इथेन, प्रोपेन, ब्युटेन. All of them contain only carbon and hydrogen. But for alkane, we have CnH2n plus 2 as a formula. Okay, CH4, C2H6, C3H8, okay, C4H10. So the formula is 2n plus 2 alkane sati. But that is possible when you have the simple chain analog, simple open chain analog. This is not now open chain analog. That means still it is hydrocarbon. Your molecule is hydrocarbon made up of hydrogen and carbon only. However, it is arranged in a particular fashion. Therefore, we will use in the name of the compound in N. And this moiety contains 17 carbon. Count it. 1, 2, 3, 4, 5, 6. There is, its numbering is going to be like this only. Okay, this has been by convention, by history. So we have here
17 कार्बन टोटल. सो C17 आता H किती आहे काउंट करत बसा. C17 that molecule will be termed as gonane. Okay, the molecule will be termed as gonane. म्हणजे हा याला आपण म्हणू स्टिरॉइड मॉलिक्यूल नाही. स्टिरॉइड नावाचा कुठलाही मॉलिक्यूल नसतो. स्टिरॉइड इज अ क्लास and the simplest structure in steroid is gonane which contain C17 किंवा कार्बन 17. आणि सगळीकडे आता इथे मला 2H टाकावे लागतील. 2H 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 इकडे फक्त 1H टाकावा लागेल. 2H and so on. So you will be having this as a gonane moiety. Okay. Again we will write the structure of steroidal nucleus. Simplest steroid nucleus is gonane. So how we are starting to write that we want to write phenanthrene which is totally reduced. Therefore this is the phenanthrene moiety to which cyclopentane is attached, fused, sorry. So it will be cyclopentane of phenanthrene. This will be numbering आपल्याला करता यायला पाहिजे. आता इथून नंबरिंग सुरू करायचा 1, इकडे नंबर यायला पाहिजे 17. तो पुढे मी करत बसा. Okay, so what we have here? Now here it is C17. त्याला आपण म्हणू gonane. So now by any convention of IUPAC nomenclature आता 17च्या जवळ जो कार्बन येणार आहे त्याला मी 18 नंबर देणार. 17 पासून जो लांब असेल त्याला पुढचा नंबर देणार. से फॉर एक्झाम्पल आय एम पुटिंग हियर वन कार्बन at an angular group at 10th position. त्याला मी काय नंबर देणार. जर मी इथे अजून एक कार्बन टाकला तर त्याला काय नंबर देणार. तर 17च्या जवळ हा आहे म्हणून ह्या कार्बनला इथे C आहे. या कार्बनला मी 18 नंबर देणार आणि त्याच्या लांब हा आहे म्हणून या कार्बनला मी 19 नंबर देणार. सो फर्स्ट वी विल सी C18. C18 कार्बन असेल तर त्याला आपण म्हणतो इस्ट्रेन. सम पीपल माइट नो दिस that C18 जर 18 कार्बनचा स्टिरॉइडल न्यूक्लियस स्केलेटन असा आहे की तुमचा स्टिरॉइड न्यूक्लियस आहे गोनेन, त्याच्यावरती एक कार्बन आहे that will become इस्ट्रेन. मग त्याच्यावरती मी अजून एक कार्बन टाकला C19 झाला. that I will call it as a androstane. What we will call it as androstane. Okay. Next, now there are no upper part, there are no angular groups remaining. Then I can put carbon on C17. So C तो झाला C20. C20 चा मॅमेलियन मध्ये कंपाउंड्स नाहीयेत म्हणून C20 आपण सध्या सोडून देऊया. Then we can have here it will be C. I can draw C21 like this also. I can draw C21 like this also. जर मी इकडे केला तर now this will be C21. C21 is going to be pregnane. C21 हा pregnane आहे. C21 is pregnane. त्याच्या पुढे 22, 23, 24. Okay, C24 probably is choline. 25, 26, 27. C27 is cholesterol. 28, 29 is argostane. ओके, जेव्हा आपण अँटी फंगल मॉलिक्युल्स म्हटले किटोकोनाझोल, अझोल मॉलिक्युल्स, टर्बिनापिन, तुमचं alkyl amine molecules. These molecules inhibits squalene epoxidase and azoles inhibit 14 alpha demethylase. आणि फंगस मध्ये कोलेस्टेरॉलच्या ऐवजी आर्गोस्टेरॉल असतो. ह्युमन बीइंग्स मध्ये कोलेस्टेरॉल असतं. But fungus are also eukaryotes. Human beings are also eukaryotes.
सिमिलॅरिटी खूप आहे. जरी पुढे अर्गोस्टेरॉल सिंथेसिस होत असलं तरी स्टार्टिंग जे आहे ती सारखीच आहे. Therefore, antifungal molecules have variety of adverse effects also because they inhibit synthesis of cholesterol too. So, what we have here? We started with C17, gonane. C17 is gonane. Answer me, what is C18? Strain. What is Estrane, C19? androsten, What is C20? नाहीये सांगा ना पटकन. ओके, मॅमेलियन्स मध्ये C20 नाहीये. C21, Pregnant. pregnant, C24, Choline. कोलेन. ओके, म्हणजे कोलिक ऍसिड जे आपण कोलिक ऍसिड म्हणतो, बाईल ऍसिड कंटेन्स बाईल सॉल्ट्स. दिस सॉल्ट्स आर ऑफ कोलिक ऍसिड. कोलिक ऍसिड मध्ये बेसिक स्ट्रक्चर काय असेल? कोलेन. आणि ऍसिड COH ग्रुप कुठेतरी असायलाच हवा. सो दॅट बिकम्स अ कोलिक ऍसिड. देन कोलेस्टेन, हाऊ मेनी कार्बन्स? 27. 27. Argostane, how many carbons? 29, 29. म्हणजे हे जर तुम्हाला हे कळलं, ही बेसिक कळलं, मग त्याच्यानंतर तुम्हाला मॉलिक्युलचं स्ट्रक्चर लक्षात ठेवणं सोपं आहे. कुठल्याही मॉलिक्युलचं स्ट्रक्चर तुमच्या पुढे आलं, जसं आता मी हे स्ट्रक्चर काढलं होतं. What I asked you that write the structure of cholesterol. This is the structure of cholesterol. Now, how we remember this structure? I didn't remember the structure of cholesterol as whole. I started with steroid, nucleus. That means cyclopentane per hydrophenanthine, gonane. Gonane nantar C18, estrane. C19, androsten. C20, nothing. C21, pregnant. C24, choline. C27, cholesterol. म्हणजे मला कोलेस्टेरॉल लिहायचा असेल तर बेसिक रिंग सिस्टम जी लिहिली, बेसिक स्केलेटन लिहिलं ते आहे कोलेस्टेनचं. आणि पुढचं खूप सोपं आहे. कोलेस्टेरॉल, आय वॉन्ट ओएल ग्रुप. ओएल ग्रुप ह्या थर्ड पोझिशनला टाकला. आता फक्त एकच लक्षात ठेवावं लागले की डबल बॉन्ड आहे त्याच्यात, कारण कोलेस्टेन पासून पुढे कोलेस्टीन होतं आणि मग ओएल ग्रुप लावा, कोलेस्टेरॉल तयार. If you look at the structure of cholesterol, you will see that this is only carbon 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 chain. Okay, खूप मोठी कार्बन चेन आहे टोटल तुम्ही धरा इथपर्यंत. and here we have OH group. म्हणजे हा झाला पोलार ग्रुप. बघ हा पोलार ग्रुप मी दाखवेल असा, आणि हा झाला नॉन पोलार ग्रुप. तो नॉन पोलार ग्रुप मी असा दाखवेल. and since this is cyclic, I may show it as a like this. So this molecule is amphiphilic. It has water affinity also, and it has water repelling property also. म्हणजे तो जर पाण्यामध्ये टाकला तर तो स्वतःला अरेंज करू शकतो. जर पाण्यामध्ये आपण कोलेस्टेरॉल टाकला, किंवा वाय कोलेस्टेरॉल फंक्शन्स आर इम्पॉर्टंट इन द लिपिड मेटाबॉलिझम. ओके, कारण काय आहे? कारण हा जो आहे लिपिड म्हणजे तुमचा असा पोर्शन आहे. ओके, आणि ह्याचं जर लिपिड तुम्ही पाण्यात टाकले तर यू कॅन गेट आफ्टर CMC you get formation of the lipid layer. CMC, critical micellar concentration, तुम्हाला हे मिळेल. ओके, आणि याच्या बरोबर कोलेस्टेरॉल मॉइटी जी बाहेर OH आहे आणि खाली आतमध्ये हा पूर्ण कार्बन चेन आहे, तशा पद्धतीने स्वतःला अरेंज करतील. हेन्स कोलेस्टेरॉल आर इसेन्शियल इन the transport of lipids. Okay. दुसरी गोष्ट, cholesterol is essential in the formation of cell membrane. Cell membrane जेव्हा आपण दाखवतो किंवा अशी सेल दाखवतो, मेम्ब्रेन जो आहे तो असा आहे. हा मेम्ब्रेन बनलेला आहे लिपिड बायलेअरचा. लिपिड बायलेअर इज we say fluid mosaic model. Lipids can change their position. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतात. Therefore they are fluid, they can move, they have the movement of flow, or they have the flow, they can move like a fluid molecule, fluid substance. So the lipids can move from one place to other place. पण जर त्यांच्यामध्ये जर कोलेस्टेरॉल असला, बाहेर OH आणि हा इथे ड्रम लाक सारखा मॉइटी झाली, कारण हा पूर्ण त्याला आपण काय म्हणू की क्लोज चेन आहे म्हणून असं दाखवलं.
So this will have rigidity. Cholesterol molecules provide rigidity to cell membrane. कोलेस्टेरॉल क्वांटिटी जास्त असेल तर सेल मेम्ब्रेन रिजिड असतात, कोलेस्टेरॉल क्वांटिटी कमी असेल तर सेल मेम्ब्रेन फ्लुइड असतात. ओके, सो वी हॅव कोलेस्टेरॉल स्ट्रक्चर. सो आता आपल्याला कुठलाही कंपाऊंडचं नाव दिलेलं असेल तर त्याच्यावरनं स्ट्रक्चर काढता यायला हवं. स्ट्रक्चर दिलेलं असेल तर त्याच्यावरनं नावही शोधता यायला हवं. ओके, आता त्याच्या आधी एक थोडीशी केमिस्ट्री सांगते. That all steroid nuclei they contain cyclopentanophenoxylin moiety. मग तो काही असो, गोनेन असो, इस्ट्रेन असो, अँड्रोस्टेन असो, प्रेग्नेन असो, कोलेन असो, कोलेस्टेन असो, अर्गोस्टेन असो, स्टिग्मास्टेन असो, तुम्हाला भरपूर नावं मिळतील किंवा भरपूर व्हरायटी मिळतील. आपल्याला जे रिक्वायर्ड आहे तिथपर्यंत आपण बघूया. कुठलाही मॉलिक्यूल असला स्टिरॉइडचा तर तो काय होणार आहे. यू हॅव हिअर 4 रिंग सिस्टम्स A, B, C and D. Now these ring systems, it is a cyclohexane. Cyclohexane असेल तर तो cyclohexane always it is going to be in a chair form. 3 cyclohexane आहे ते चेअर फॉर्म मध्येच राहणार. मग आता हे चेअर फॉर्म मध्ये असतील या पद्धतीने आणि इकडे तुमचा cyclopentane system असेल. Okay, so we have here, okay, what we have here, that cyclopentane, cyclohexane chair, cyclohexane chair, cyclohexane chair, cyclopentane envelope. Okay, so here it is A, B, C and D. एक अशी पॉसिबिलिटी असू शकते किंवा दुसरी पॉसिबिलिटी ह्याच मॉलिक्युलची. ओके, दुसरी पॉसिबिलिटी असू शकते that is going to be like this. Okay, here it will be A, B, C and D. What is the difference? The molecule is same. आपण जो दाखवला होता हा मॉलिक्यूल हाच मॉलिक्यूल आहे. Only the conformations are different. पण प्रत्येक वेळेस मला अशा पद्धतीने लिहिणं थोडंसं अवघड वाटतं म्हणून सगळ्या पुस्तकांमध्ये सगळीकडे हे स्ट्रक्चर दाखवलेलं असतं. But this structure can exist either this or this. There are other possibilities also. We will see later on. बघ आता याला काय म्हणू आपण. इथे H आणि हा इथला H हे दोन्ही एकमेकांच्या ऑपोजिट चालले. सो वी विल कॉल इट ॲज अ ट्रान्स. आणि इकडे बघितलं तर इकडचा H इकडे आहे आणि इकडचा H हा इकडे आहे. दोन्ही एकाच बाजूला आहे, त्यांना म्हणूया सिस. ओके, सो आपण काय करतो की मला जर सिस कन्फर्मेशन दाखवायचं असेल, आता ही पोझिशन आहे 5व्या नंबरची, 1 2 3 4 5 ही पोझिशन आहे 5व्या नंबरची. मग 5व्या नंबरचा हायड्रोजन कसा आहे त्याच्यावरती बेस्ड मी सांगेल वेदर द सबस्टिट्यूशन, द अरेंजमेंट, कन्फर्मेशन ऑफ दिस टाइप और ऑफ दिस टाइप. इफ वी हॅव दिस वन जो सिस आहे, सिस असेल तर मी त्याला सॉलिड लाईनने दाखवेल, म्हणजे आय विल कॉल इट एज अ फाय बीटा. ओके, सॉलिड लाईन बीटा, फाय बीटा. बीटा म्हणजे सिस. सिस म्हणजे चेअर कन्फर्मेशन तुमची जॉईनिंग ह्या पद्धतीची आहे, फ्युजन ह्या पद्धतीचा आहे. आणि पुढे की जर हा ट्रान्स असेल या पद्धतीचा असेल तर आय विल शो इट ॲज डॉटेड लाईन. आणि डॉटेड लाईन असेल तर तो त्याला मी म्हणेल ट्रान्स आणि तो दाखवेल अल्फा. सो आय कॅन हॅव फाय अल्फा और फाय बीटा. मग तो फाय अल्फा गोनेन असेल, फाय अल्फा इस्ट्रेन असेल, फाय अल्फा अँड्रोस्टेन असेल, फाय अल्फा प्रेग्नेन असेल, पुढचं काही असू द्या. इफ आय एम युझिंग फाय अल्फा दॅट मीन्स ॲट 5th पोझिशन हायड्रोजन शुड बी शोन बाय डॉटेड लाईन, किंवा तिथे जो ग्रुप असेल दॅट शुड बी शोन इन अ डॉटेड लाईन. If it is in a cis conformation, joining is of this kind, then it will be shown by solid line beta conformation, phi beta cis, phi alpha trans. कारण आपल्याला बघायचं आहे की कन्फर्मेशन कुठल्या पद्धतीचं आहे. सो वी कॅन हॅव आयदर फाय अल्फा और फाय बीटा. मग जर मला फाय अल्फा गोनेन लिहायचं असेल
किंवा से फॉर एक्झाम्पल पाय अल्फा अँड्रोस्टेन लिहायचं तर 17 गोनेन 18 इस्ट्रेन 19 अँड्रोस्टेन अँड फाय अल्फा. सो फाय अल्फा इज गोइंग टू बी सॉलिड डॉटेड लाईन H. जर मला फाय बीटा अँड्रोस्टेन लिहायचं असेल तर आय विल ड्रॉ इट ॲज अ. जर मला माहित नाहीये कसं लिहायचं तर आय विल ड्रॉ इट ॲज अ wavy line and I will call it as a phi or a phi psi H. Okay, त्यावेळेस मी अल्फा बीटाच्या ऐवजी psi वापरेल. So it will be phi psi H. माहित नाहीये कुठल्या प्रकारचं कॉन्फिगरेशन आहे म्हणून. So this is important concept in phi alpha किंवा phi beta. आता आपल्याला कोलेस्टेरॉल मध्ये phi alpha phi बीटाचं झंझटच नव्हती बिकॉज इट हॅड डबल बॉन्ड हिअर. डबल बॉन्ड आल्याबरोबर इथे H राहिलाच नाही. H राहिला नाही म्हणजे तिथे आपल्याला फाय अल्फा किंवा फाय बीटा सांगायची गरज नाही. किंवा डबल बॉन्ड तुमचा इकडेही असू शकतो. फाय अल्फा फाय बीटा सांगायची गरज नाही. ओके, सो वी हॅव दिस वन. नाउ अपार्ट फ्रॉम दिस, when we will see the questions, in these questions you will find that अच्छा, त्याच्या पुढचा एक तुम्ही म्हणाल की फिफ्थ पोझिशनला अशी आपण घटना दाखवली की फाय अल्फा किंवा फाय बीटा आहे, इथे का नाही दाखवली? प्रश्न तुमच्या मनात आला की नसेल आला माहित नाही, पण यायला हवा की सी आणि डी मध्ये का नाही दाखवत, बी आणि सी मध्ये का नाही दाखवत. तो ह्याच्यासाठी नाही दाखवत की इन मॅमल्स A आणि B फ्युजन, B and C fusion, C and D fusion. C fusion होत आहेत AB, BC आणि CD. या फ्युजन मध्ये मॅमल्स मध्ये AB सिस असतो, BC ट्रान्स असतो, CD ट्रान्स असतो आणि दुसरा AB ट्रान्स असतो आणि बाकीचे सेमच आहे. त्याच्यामुळे इकडे फरक झालेला नाही. जे मॅमलियन स्टिरॉइड हॉर्मोन्स आहेत किंवा मॅमेलियन स्टिरॉइड्स आहेत त्याच्यामध्ये फक्त ए आणि बी मध्ये चेंज आहे, बीसी आणि सीडी मध्ये कॉन्स्टंट आहेत सगळीकडे, म्हणून त्यांना दाखवायची वारंवार गरज नाही. सो इट कॅन बी सिस ट्रान्स ट्रान्स, त्याला आपण नॉर्मल सुद्धा म्हणतो. नॉर्मल म्हणजे नॉर्मल नाही आणि नॉर्मल म्हणजे परपेंडिक्युलर. ओके, ट्रान्स ट्रान्स ट्रान्स, ऑल ट्रान्स किंवा ॲलो सिरीज असंही म्हणतो. तर तुमचे स्टिरॉइड जे असतील मॅमेलियन स्टिरॉइड जे असतील ते दोनच फॉर्म मध्ये असू शकतात, फाय अल्फा किंवा फाय बीटा. फाय अल्फा म्हणजे सिस, सिस म्हणजे तुमचा एबी सिस, पुढचे दोन्हीही ट्रान्स आहेत. फाय बीटा काय म्हटलं मी, फाय अल्फा की फाय बीटा म्हटलं, चुकून झालं वाटतं. इफ इट इज फाय बीटा इट विल बी सिस आणि पुढचे ट्रान्स आणि ट्रान्स आहेत. फाय अल्फा म्हणजे ट्रान्स एबी आणि पुढचे ट्रान्स आणि ट्रान्सच आहेत. अगेन आय विल ड्रॉ previous structures in the chair form or in a all cyclohexanes are in chair form. There छोटा काढते यावेळेस मी थोडं स्ट्रक्चर. There is one possibility. नंतर दाखवते. So here this one is phi alpha, this one is phi beta. Okay, जर तुम्ही ह्याचं जॉमेट्री बघितली तर हा आहे लिनियर मॉलिक्यूल आणि याची जॉमेट्री बघितली हा नॉर्मल म्हणजे हा असा आणि त्याच्यानंतर असा. सो दिस इज लिनियर, दिस इज इन्व्हर्टेड एल. हा झाला एल शेप, हा झाला लिनियर. लिनियर मॉलिक्युल्स आणि इन्व्हर्टेड एल मॉलिक्यूल. आता पुढचा एक काढते जो असू शकेल ओके, आणि ह्याच्या पुढे तुम्हाला फ्युजन
या पद्धतीचा सायक्लोपेंटेन. आता इकडे जर बघितला तर हा मॉलिक्यूल आहे असा, त्याच्यानंतर आहे असा आणि त्याच्यानंतर आहे असा. ओके, 3 सायक्लोहेक्सेन, एक अशी आहे, एक अशी आहे आणि पुढची सायक्लोहेक्सेन अशी होते आहे. म्हणजे हा झाला इन्व्हर्टेड यू शेप्ड मॉलिक्यूल. म्हणजेच काय, दॅट द जॉमेट्री लिनियर, जॉमेट्री एल शेप्ड, जॉमेट्री यू शेप्ड. हा असा मॉलिक्यूल प्रेझेंट आहे, तो मॅमल्स मध्ये नाही, तो आहे प्लांट हॉर्मोन्स, प्लांट कंपाऊंड्स मध्ये, प्लांट स्टिरॉइड्स मध्ये. इम्पॉर्टंट प्लांट स्टिरॉइड्स आपण बघितले ते आहेत डिजिटॅलिस ग्लायकोसाइड्स, स्टिरॉइडल मॉइटीज. So these steroidal moieties, they have this inverted U shape because their geometry is different. Okay, so the geometry different काय आहे? Because of the fusions are different. म्हणजे आपण समजा मॅमल्स मध्ये बघितले होते, सिस असू शकतं किंवा ट्रान्स असू शकतं आणि पुढचं सगळीकडे ट्रान्स आणि ट्रान्सच आहे, बरोबर. AB हा आहे, BC हा आणि CD हा. आणि प्लांट्स मध्ये हियर इट इज ट्रान्स, सिस, सिस, ट्रान्स आणि हा आहे परत सिस. सो वी हॅव सिस, ट्रान्स, सिस geometry. Because of that, the shape of the molecule changes. So तो U shape किंवा आपण लिहिताना तो इन्व्हर्टेड U दिसतोय. So it is a U shape. Cis असेल तो आहे cis असेल तो आहे L shape. ट्रान्स असेल तर तो आहे लिनियर. म्हणजेच स्टिरॉइडल मॉलिक्युल्स जरी तुम्ही पेपरवरती स्ट्रक्चर सारखंच दिसलं तरी 3 डिमेन्शनली स्पेशियली म्हणजे स्पेस मध्ये त्यांचा आकार हा वेगवेगळा असू शकतो. मॉलिक्यूलचा आकार वेगळा असला म्हणजे ते कुठे रिॲक्ट करतात, त्यांचा टार्गेट काय असेल हे टोटली वेगळं असतं. आणि देअरफॉर स्टिरॉइड डिजिटॅलिस ग्लायकोसाइड्स, डिजिटॅलिस स्टिरॉइड्स will never interfere in the mammalian steroids किंवा mammalian steroids cannot function on the targets present in heart. आणि डिजिटॅलिस ग्लायकोसाइड्स वर्क ऑन सोडियम पोटॅशियम एटीपेज. आणि तिथे तो बाकीचे कुठलेही स्टिरॉइड मेल, फिमेल, ॲड्रेनोकॉर्टिकॉइड, मिनरलोकॉर्टिकॉइड, ग्लुकोकॉर्टिकॉइड ऍक्ट करू शकणार नाही. आणि डिजिटॅलिस ग्लायकोसाइड्स कुठल्याही मेल हार्मोन रिसेप्टर, फिमेल हार्मोन रिसेप्टर वरती काम करू शकणार नाही. ओके, सो दिस जॉमेट्री इज इम्पॉर्टंट. अपार्ट फ्रॉम दॅट, you may see the substitutions on numbers on the positions which will be different from that of paths position. Okay, say for example we are putting here OH group. This OH group at position number 11. Okay, मग आता मी 11 चा हा दाखवला सॉलिड लाईनने, सो इट विल बी 11 बीटा हायड्रॉक्सी. जर मी तो दाखवला असता डॉटेड लाईनने, तो असता 11 अल्फा हायड्रॉक्सी. बरोबर आहे, शोधून घ्या. ओके, 1 विल बी अल्फा, 1 विल बी बीटा, डॉटेड लाईन विल बी अल्फा, सॉलिड लाईन विल बी बीटा. ओके, सो दिस OH. आता इथे याचा अर्थ काय होतो, ह्या अल्फा किंवा ह्या बीटाचा अर्थ काय होतो, तर यू हॅव हियर अँग्युलर मिथाइल ग्रुप्स. एकदा तुम्ही ह्या 5th पोझिशनचा फिक्स करून घेतलं, ओके, जर ह्याला तुम्ही फिक्स केलं की तो फाय अल्फा आहे किंवा फाय बीटा आहे, हे एकदा फिक्स झालं की हे अँग्युलर मिथाइल ग्रुप्स पण फिक्स होतात. आणि आता आपण काय करतो आहोत, तर जे ऍडिशनल ग्रुप्स आहेत कुठल्याही पोझिशनला एक्सेप्ट 5, तिथे जर कुठलाही ग्रुप आपण टाकला तर तो अँग्युलर मिथाइल ग्रुप्सच्या बरोबरीने चालला की त्याच्या ऑपोजिट चालला हे बघतो. बरोबरीने चालला असेल तर सिस, ऑपोजिट चालला असेल तर ट्रान्स. सिस असेल तर सॉलिड लाईनने दाखवतो, ट्रान्स असेल तर डॉटेड लाईनने दाखवतो. डॉटेड लाईनला अल्फा म्हणतो, सॉलिड लाईनला बीटा म्हणतो. सो फाय म्हणजे तिथे मग तो हा झाला 11 अल्फा और 11 बीटा. मग तो दुसरीकडे कुठेही असो,
17 ला असेल तर मी असा दाखवला तर त्याला मी म्हणेन अल्फा. जर याला सॉलिड लाईनने दाखवला तर बीटा. याच्या पुढचे आपण मात्र 20, 21, 22, 23 इकडे जर काही ग्रुप असेल तर त्याला अल्फा बीटा म्हणता येणार नाही. बिकॉज दे आर सिंपल चेन म्हणजे ते as good as सिंपल हायड्रोकार्बन्स वरचा पोर्शन. तिथे आपण अल्फा बीटा म्हणणार नाही. अल्फा बीटा फक्त 17 पोझिशन पर्यंतच बोलू. पुढच्या पोझिशनला अल्फा किंवा बीटा म्हणणार नाही. सो इफ यू सी, मग आता ह्याच्या सिंपल छोट्या छोट्या स्ट्रक्चर्स मुळे कंपाऊंडची ऍक्शन बदलते. जसं आता सगळे तुमचे स्टिरॉइड हॉर्मोन्स आहेत. ओके, असे मेल हॉर्मोन्स आहेत. तर मेल हॉर्मोन्स आहेत ते अँड्रोस्टेन डेरिव्हेटिव्ह आहेत. त्याच्यामध्ये 19 कार्बन आहे. फिमेल हॉर्मोन्स आहेत त्याच्यामध्ये 18 कार्बन्सच आहेत. ओके, जर तुमच्याकडे मिनरलोकॉर्टिकॉइड आणि ग्लुकोकॉर्टिकॉइड आहेत, छोटे छोटे चेंजेस आहेत. प्रेझेन्स ऑफ डबल बॉन्ड, प्रेझेन्स ऑफ OH ग्रुप, प्रेझेन्स ऑफ डबल बॉन्ड O. This will change the action from glucocorticoid to mineralocorticoid, from pregnant म्हणजे प्रोजेस्टेरॉन टू adrenocorticoid. मग ते चेंजेस तुम्हाला बघत चालायला पाहिजे. and then you will get the answers to that. So now we will see some of the questions. So you will get that what study you will have to do further. I have shared the questions. Just see. Now, each and everything cannot be taught in a limited time frame. आता जेवढं मी तुम्हाला एक्सप्लेन केलंय त्याच्यावरनं सांगा मला पहिल्या क्वेश्चनचा उत्तर काय असेल. You can put it in chat box also. चलो बोलो. एनीवन? सगळं एक्सप्लेन केल्यानंतरही येत नसेल अँटी किंवा सिन शब्द माहित नाहीये तो काढून टाका आणि बाकीच्या वरती कॉन्सन्ट्रेट करा. सिर्फ वरती आहे ट्रान्स अँटी ट्रान्स अँटी ट्रान्स. अँटी अँटी शब्द काढून टाका सगळीकडनं आणि जे उरतंय त्याच्यावरनं तुम्ही प्रयत्न करा सॉल्व्ह करायचा. येस, वही आणि पेन आहे का तुमच्या समोर? नसेल बहुतेकांकडे. प्रत्येक ऑप्शन फक्त ते जे तुम्ही अँटी किंवा सीन शब्द आहे तो काढून टाका आणि प्रत्येक ऑप्शन परत लिहा. आणि मग सांगा, मग उत्तर बघा काय येतंय.
Chalo, fast. At least a few students should give that. चलो फास्ट बोलो चलो, otherwise I will stop here. आगे का ऑप्शन बोलो. In the stable conformation of 5 alpha pregnant. Okay, Abhay is saying B for first, Achal is saying B. The answer for first is B. Cis बीटा है तो बीटा में cis ही आना चाहिए. आगे का मैंने बोला आपको छोड़ दो, क्या है वो निकाल दो. आगे का बोलो. The next question is very simple. It is all rings are in chair conformation. Forget it whether it is a phi alpha or phi beta. Now the next question you should be able to solve on the basis of your study of organic chemistry. Steroid nucleus आपको पता है already. C17 वाला उसमें कहाँ पर chiral centers है वो देखने हैं. Okay. So today you study this chapter. Chemistry तक कम से कम आ जाना चाहिए. Then tomorrow we will see the details of it. So shall I take leave for today? आप बोल रहे हो A. कौन बोल रहा है A? आदित्य 5 6 7 8. ठीक है 5 8 9 10 करेक्ट. 11 12 13 करेक्ट. 14. यस आंसर इज ए आएगा ना. आचल तिवारी, रीमा मंगवानी. इट इज गोइंग टू बी ए. जस्ट लुक एट द स्ट्रक्चर ना एंड फाइंड आउट कि कौन से कार्बन को चारों ग्रुप्स डिफरेंट है. दैट विल बी टर्म्ड एज कायरल कार्बन. हाउ इट कैन बी 3? Is 3 chiral carbon? You are saying B, 7 chiral centers. How can be 3? So here you have this is the carbon, all groups attached are 3. इधर भी C है, इधर भी C है. So this is 5th, 6 7. Here 8. Here it is 9. Here it is 10. But even if it is steroid. 11, 12, 13. This will be chiral. 14. This will be chiral. 15, 16, 17 non-chiral. Okay.
So I think we will stop for today. Tomorrow again we will meet tomorrow. I will let you know whether there will be tomorrow in the morning or in the evening.